वेंगुर्ला व कणकवली येथे शास्त्रीय नृत्याचे धडे देणारी विश्व डान्स अकॅडमी आता सावंतवाडीत सुरू होत आहे। येथील सालेवाडा भागातील गणेश मंदिर सभागृहात हे वर्ग सुरू होणार आहेत। अकॅडमीच्या माध्यमातून संस्थेचे संचालक तुळशीदास सार्लेकर, त्यांची टीम व सोबत मुंबईतील प्रसिद्ध भरतनाट्यम स्वप्नील धोत्रे कलाकारांना नृत्याचे धडे देणार आहेत। या प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन उद्या दिनांक 27 जुलैला होत आहे। या पार्श्वभूमीवर ब्रेकिंग मालवणीच्या वतीनं घेण्यात आलेला आढावा। सावंतवाडीतील भरतनाट्यमचे कलाकार तुळशीदास आर्लेकर यांनी वेंगुर्ला येथील पत्रकार कैलासवासी संजय मालवणकर यांच्या संकल्पनेतून विश्व डान्स अकॅडमी सुरू केली। ही अकॅडमी सावंतवाडीत कार्यरत होत आहे। या अकॅडमीचे उद्घाटन सावंतवाडीचे नगराध्यक्ष बबन साळगावकर, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा परब यांच्या हस्ते होत आहे। यावेळी संगीता गोलेकर, गुरुदास पेडणेकर, साबाजी नार्वेकर, ॲडव्होकेट दीपक नेवगे व इतर पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत। या अकॅडमीचा प्रवास वेंगुर्ला येथून सुरू झाला। तत्कालीन संस्थेच्या हितचिंतकांनी ही अकॅडमी उभी राहण्यासाठी अनेक प्रयत्न केले। यात आर्लेकर यांच्यासह पत्रकार कैलासवासी मालवणकर, संजय पाटील, श्रीधर शेवडे, देवेंद्र अंगचेकर, राजश्री सोनुर्लेकर, संजय पेटकर, सुचित चमणकर, पूनम प्रभू खानोलकर यांनी परिश्रम घेतले। गेल्या 4 वर्षाच्या काळात संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी हे मिरज येथील गंधर्व महाविद्यालयात भरतनाट्यमचे धडे गिरवत आहेत। यात चिन्मय अंगचेकर, निकिता निनावे, श्रुती शेवडे, लतिका चमणकर, जयेश सोनुर्लेकर, समर्थ गवंडे, निर्जरा पाटील यांची नावे घेता येऊ शकतात। ही अकॅडमी आता सावंतवाडी येथील गणपती मंदिर सभागृहात सुरू होत आहे। दर आठवड्याच्या बुधवार व शुक्रवारी या 2 दिवशी सायंकाळी 6 ते 7:30 या वेळात उपस्थित सहभागी विद्यार्थ्यांना भरतनाट्यमचे धडे देण्यात येणार आहेत। त्याचबरोबर वेस्टर्न, सेमी क्लासिक आदी नृत्य प्रकार शिकवले जाणार आहेत। यासाठी आर्लेकर यांच्यासह मुंबईतील प्रसिद्ध भरतनाट्यमचे कलाकार स्वप्नील धोत्रे, अभिषेक जाधव प्रशिक्षण देणार आहेत। संस्थेचे संचालक असलेले तुळशीदास आर्लेकर यांनी आजपर्यंत भरतनाट्यम व अन्य क्षेत्रात यशस्वी भरारी मारली आहे। अनेक पुरस्कारांनी त्यांनी यश प्राप्त केले आहे। यात संत रोहिदास महाराष्ट्र रत्न पुरस्कार, समता साहित्य अकादमी राष्ट्रीय पुरस्कार, नॅशनल ऑफ इंडिया पुरस्कार, यशवंतराव मुक्त विद्यापीठाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय नृत्य स्पर्धेचा पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे। त्यामुळे जिल्ह्यात शास्त्रशुद्ध शिक्षण देण्यासाठी आर्लेकर यांनी पुढाकार घेतला आहे। आपल्या संस्थेच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात आलेल्या कलाकारांना गोवा कला अकादमी, रवींद्र नाट्य मंदिर आदी ठिकाणी नृत्य प्रशिक्षण सादर करण्याची संधी येथे प्राप्त झाली आहे। त्याचबरोबर जिल्ह्यात तसेच जिल्ह्याबाहेर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना कलागुण सादर करण्याची संधी मिळाली। आम्ही व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला। त्यामुळे येणाऱ्या काळात सावंतवाडी तसेच परिसरातील मुलांना शास्त्रशुद्ध भरतनाट्यमचे प्रशिक्षण देण्याचा आपला मानस आहे, असं आर्लेकर यांचे म्हणणे आहे। या अकॅडमीच्या माध्यमातून मुलांना तयार करून भविष्यात त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्यासाठी आपल्या टीमसोबत आपण कार्य करणार असल्याचे श्री आर्लेकर यांनी सांगितले। या त्यांच्या सर्व प्रवासाला ब्रेकिंग मालवणीकडून हार्दिक शुभेच्छा। धड़म को तक तक रद तंगड़ तक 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 ता झम तक झम झम ता तकिट ता दत्त झम कड़ तक झम ता ततणम ता ततरम ता तकिट ता तंगड़ तक तक ता तरि ता धण ता ऋण ता दिन ता दजम ततनम ततरम तगदिम तकिट तक तंगड़ तक ता धिम ता तरिकिट तक ता झम धिम दत्त झम नम दत्त झम तम तकिट धन तद तंगड़ तक तरिकिट तक धिम ता तरिकिट तक ता झम धिम दक तकिट झम झम तकिट तक झम ता झम झम तकिट ता झम किट तक तरिकिट तक ता धम तरि ता तधन तरि ता तरिकिट तक तरि ता धन ता झम तरि ता धन तद तंगड़ तक तरिकिट तक ता तरिकिट तक ता झम धिम दत्त झम नम दक तकिट झम ता धिम तुम नम तद तंगड़ तक तरिकिट तक ता दित धन ता तरिकिट तक धन ता धन ता धिम तरि ता धन ता तदित धन तद तंगड़ तक तरिकिट तक ता तदिम तरिकिट तक ता तदिम तरिकिट तक ता तदिम तरिकिट तक ता तदिम तरिकिट तक ता झम तरिकिट तक ता तंगड़ तक तरिकिट तक धिंगड़ तक तरिकिट तक तंगड़ तक तरिकिट तक ता। नमस्कार,
मी तुळशीदास आर्लेकर. भरगच्च यशानंतर जसं कणकवली आणि वेंगुर्ल्यानंतर सावंतवाडीत मी विश्व डान्स अकॅडमी घेऊन येत आहोत आणि इथल्या स्थानिक कलाकारांसाठी एक सुंदर संधी, एक शास्त्रीय नृत्य, भरतनाट्यम तसंच सेमी क्लासिकल, फोक डान्स सगळ्यामध्ये प्रारंभिक असलेल्या प्रत्येक गोष्टी आम्ही घेऊन येत आहोत. येत्या 27 तारीखला विश्व डान्स अकॅडमीचे उद्घाटन होणार आहे. तर सर्व सावंतवाडीवासियांनी उपस्थित राहावे, तसं कलाप्रेमींनी सुद्धा उपस्थित राहावे ही नम्र विनंती.